Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Best online learning experience only at Stella Online Courses. Call us now. खरो 11 दिसाचो पण आज आम्ही 1.5 दिसाक पावोक भायर काडलेलो आसा. आम्ही BSNL असून एव्हरी इयर आम्ही 11 दिवस पुजताले. 9 days आम्ही कल्चरल प्रोग्राम, स्टाफ प्रोग्राम, जेवण सगळं दिताले. ही वर्ष फक्त 1.5 दिवसाची केला.